शलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः। श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूपकदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं। हे कृष्ण करुणा सिन्धो दीनबन्धो जगत्पते गोपेश गोपकान्ता राधा कान्ता नमोऽस्तुते। तप्त काञ्चन गौरङ्गी राधे वृन्दावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये। नमः ॐ विष्णुपदाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामिना इति नामिने। नमस्ते सरस्वती देवी गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे। जय हो श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधार श्रीवासादि गौर भक्त वृंद। हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे हरे, हरे रामा राम राम हरे हरे। हरे कृष्णा सर्वांना। वाचनाला सुरुवात करण्याआधी प्रभू श्रीकृष्णांच्या चरणी नतमस्तक होऊया आणि त्यांचा आशीर्वाद घेऊया। श्री श्री राधा गोविंदांच्या चरणी नतमस्तक होऊया आणि त्यांचा आशीर्वाद घेऊया। श्रीला प्रभुपादांच्या चरणी नतमस्तक होऊया आणि त्यांचा आशीर्वाद घेऊया। नामनिष्ठ दास प्रभूजींना वंदन करूया आणि माझ्या प्रेरणा पूजा माताजी, मनीषा माताजी आणि अन्वया माताजी यांना वंदन करून आज आपण आपल्या वाचनाची सुरुवात करूया। इस्कॉन श्री श्री राधा गोविंद टेम्पल मंगलुरू यांच्या आत्मसाक्षात्काराचे विज्ञान या पुस्तकाच्या मराठीमधील वाचनामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे। आपण वाचत होतो आपला 3रा अध्याय, ज्याचं नाव होतं कृष्ण भावनामृत, एक विशुद्ध वैदिक मार्ग। तर प्रभुपाद आपल्याला वेगवेगळ्या विषयांवरती मार्गदर्शन करत आहेत या पुस्तकाच्या माध्यमातून। तर तिथे त्यांनी भगवंतांची व्याख्या आणि मग भगवत भक्तीच्या मार्गावर आपण का चाललं पाहिजे, योग्य गुरूंची निवड कशी केली पाहिजे, या सगळ्याची सविस्तर माहिती आपल्याला प्रभुपादांनी आधीच्या अध्यायातून दिली। या अध्यायामध्ये आपण कृष्ण भावनेचा मार्ग जो आहे, या भौतिक मार्गावरची वाटचाल सोडून आपण या आध्यात्मिक मार्गावरती वाटचाल का करायला हवी, आणि मग हा आध्यात्मिक मार्ग म्हणजे नक्की कोणता मार्ग, म्हणजेच कृष्ण भावनामृताचा मार्ग। मग हा कशा प्रकारे एक वैदिक विशुद्ध मार्ग आहे ते प्रभुपाद आपल्याला अतिशय सोप्या आणि सुंदर शब्दातून या अध्यायातून समजून सांगतायत। तर आपण इथपर्यंत वाचलं होतं, पुढचं वाचन मी करते आणि कोणाला वाचायची इच्छा असल्यास तुम्ही सांगू शकता। हरे कृष्ण, श्रील प्रभुपाद की जय। आणि भक्तांना त्यांच्या निवासस्थानाकरिता एक फार सुंदर जागा मिळाली आहे। आधुनिक सर्व सुखसोयींनी युक्त अशी ही एकंदर सर्व सुंदर जागा आहे। तुमच्या सोयीप्रमाणे तुम्ही या जागेला भेट द्यावी अशी मी तुम्हाला नम्र विनंती करतो। आणि जर तुम्ही मला कृपया एक दिवस अगोदर कळवलात तर माझ्या विद्यार्थ्यांना तुमचे योग्य रीतीने स्वागत करण्यात आनंद वाटेल। आपल्या पत्रव्यवहारासंबंधी सांगावयाचे तर वस्तुतः उद्धृत केलेला हा उतारा आणि त्याचा उलट उद्धृत केलेला उतारा अशामुळे प्रश्न सुटणे शक्य नाही। न्यायालयात दोन्ही बाजूंचे विद्वान वकील कायद्यांच्या पुस्तकातून उतारे उद्धृत करतात, परंतु त्यामुळे खटल्याचा निकाल लागत नसतो। मुख्य न्यायाधीश जो निकाल देतो त्यावरूनच खटल्याचा निर्णय होत असतो। म्हणून केवळ युक्तिवाद हा आपल्या एखाद्या निष्कर्षाप्रत आणू शकत नाही। शास्त्रामधील उतारे कधी कधी परस्पर विरोधी असतात आणि प्रत्येक दार्शनिकाचे मत भिन्न असते, कारण आपल्या स्वतःचे निराळे प्रतिपादन करणारा विषय मांडल्या वाचून कोणालाही प्रसिद्ध दार्शनिक होता येत नाही। म्हणून बरोबर योग्य निष्कर्षाप्रती येणे कठीण आहे। वर म्हटल्याप्रमाणे अधिकारी व्यक्तीचा निकाल स्वीकारणे हाच निष्कर्ष आहे। आम्ही श्री चैतन्य महाप्रभू यांना अधिकारी व्यक्ती म्हणून अनुसरतो, कारण श्रीकृष्णांहून ते भिन्न नाहीत आणि वैदिक शास्त्राप्रमाणे त्यांचे सांगणे असे आहे की या युगात कृष्ण संकीर्तनानेच जीवनाच्या सर्व समस्यांचा उलगडा होतो। वस्तुतः प्रत्यक्ष अनुभवाने हे सिद्ध केले जात आहे। नुकतीच
बर्कले येथे आमच्या विद्यार्थ्यांची मोठी मिरवणूक श्री चैतन्य महाप्रभूंच्या जन्मदिनी निघाली होती आणि लोकांनी असे उद्गार काढले आहेत की मनुष्याचा हा जमाव इतरांच्या सारखा नाही. इतर लोक खिडक्या मोडण्याकरता जमतात आणि नासधूस करतात. पोलिसांनी सुद्धा या उद्गारांना याप्रमाणे पुष्टी दिली आहे. कृष्ण भावना आंदोलनाच्या या सदस्यांनी पोलिसांशी पूर्णपणे सहकार्य केले आणि सर्व मिरवणूकभर शांततापूर्ण व्यवस्था प्रस्थापित करण्याचे त्यांचे प्रयत्न इतके यशस्वी होते की पोलिसांना मिरवणुकीत फारच थोडा हस्तक्षेप करावा लागला. त्याचप्रमाणे डेट्रॉइट येथे सुद्धा मोठा शांतता मोर्चा निघाला होता आणि जमावाने आपल्या लोकांची देवदूत असे म्हणून प्रशंसा केली. म्हणून वर्तमान काळात मानव समाजातील सर्व प्रकारच्या समस्यांवर ज्या सर्वव्यापक उपायांची गरज आहे, तो उपाय म्हणजे वस्तुतः हे कृष्ण भावना आंदोलन हा आहे. सांप्रतच्या काळात इतर प्रकारचे उतारे जरी उद्धृत केले तरी त्यांची कार्यवाही प्रभावी होणार नाही. औषधांच्या दुकानात पुष्कळ औषधे असतील आणि सर्व औषधे खरी असतील, परंतु एखाद्या विशिष्ट रुग्णाकरिता एखाद्या अनुभवी डॉक्टराने जे औषध नेमून दिले आहे, त्याच औषधाची जरुरी असते. आपण या स्थितीत असे म्हणू शकत नाही की हे सुद्धा औषध आहे आणि ते सुद्धा औषधच आहे. नाही, असे म्हणता येणार नाही. कारण एखाद्या विशिष्ट मनुष्याकरता लागू पडणारे जे औषध असते, त्या औषधाचाच त्याला उपयोग होत असतो. फेलेन परिचय फलेन परिचय तुमचा स्नेहांकित एसी भक्तिवेदांत स्वामी. श्रील प्रभुपादांनी केलेली शेवटची नोंद. न्यायालयात दोन्ही बाजूंचे वकील एखाद्या मुद्द्याचा निर्णय करण्याकरिता प्रमाणित कायद्यांच्या पुस्तकातून आपणाला वाटणारे समर्पक युक्तिवाद पुढे मांडतात. परंतु वादी प्रतिवादी यापैकी कोणाच्या तरी एकाच्याच बाजूने दाव्याचा निकाल देण्याचे काम न्यायाधीशाचे असते. जेव्हा दोन विरुद्ध पक्षाचे वकील आपापले युक्तिवाद मांडतात, तेव्हा ते दोन्ही युक्तिवाद कायदेशीर व प्रमाणयुक्त असतात. परंतु या विशिष्ट दाव्याला कोणता युक्तिवाद लागू आहे यासंबंधी निर्णय न्यायाधीश करतो. श्री चैतन्य महाप्रभूंनी शास्त्रात दिलेल्या प्रमाणावरून असा निर्णय दिला आहे की भगवंतांच्या पवित्र नामांचे संकीर्तन हेच मनुष्याचा दिव्य स्तरावर नेऊन त्याची उन्नती करणारे एकमेव साधन आहे आणि हे साधन प्रभावी झाले आहे, हे आपण प्रत्यक्ष पाहू शकतो. या कीर्तन पद्धतीचा अंगीकार ज्या आमच्या विद्यार्थ्यांनी गंभीरपणे केला आहे, त्यातल्या प्रत्येक जणांची व्यक्तिशः परीक्षा घेतली तर कोणत्याही निपक्षपाती परीक्षकाला सहज आढळून येईल की कोणत्याही दार्शनिकापेक्षा धर्मोपदेशकापेक्षा योगी कर्मी इत्यादिकांपेक्षा हे विद्यार्थी दिव्य अनुभूतीच्या बाबतीत अधिक प्रगत झाले आहेत. परिस्थितीला अनुकूल असेल अशी प्रत्येक गोष्ट आपण स्वीकारावयाची असते. एखाद्या विशिष्ट परिस्थितीत तर पद्धतींचा आपण स्वीकार करत नाही, याचा अर्थ असा नाही की त्या न स्वीकारलेल्या पद्धती प्रमाणित नाहीत. त्या त्या काळाला अनुसरून तो कालखंड, ती वेळ, ते उद्दिष्ट यांचा विचार करून काही पद्धती जरी त्या प्रामाणिक असल्या तरी कधी कधी नाकारल्या जातात. प्रत्येक गोष्टीची कसोटी तिच्यापासून घडणाऱ्या परिणामावरून पाहावयाची असते. या कसोटीला अनुसरूनच सांप्रतच्या युगात हरे कृष्ण महामंत्राचे सतत कीर्तन निसंशय अत्यंत प्रभावी असल्याचे सिद्ध झाले आहे. एसी भक्तिवेदांत स्वामी. तर अशा प्रकारे या अध्यायात श्रील प्रभुपादांनी आपल्याला कृष्ण भावनेचा मार्ग हा कशा प्रकारे एक उत्तम मार्ग आहे हे आपल्या सगळ्यांना समजावून सांगितलं आहे. तर याच तिसऱ्या अध्यायातल्या पुढचा भाग म्हणजे कृष्ण भावनामृत हिंदू उपासना पद्धती आहे की दैवी संस्कृती आहे. तर असा हा अध्याय आहे, कृष्ण भावनामृत हिंदू उपासना पद्धती की दैवी संस्कृती. एक 2च मिनिट द्या, मी पुढचं वाचते. 2च मिनिट.
हरे कृष्ण. शिल प्रभुपाद की जय. अनेक लोक कृष्ण भावनेला हिंदू धर्माच्या अनेक अंगांपैकी एक समजतात, पण ते चूक आहे. शिल प्रभुपाद तथाकथित आधुनिक हिंदू धर्मातील बहुईश्वरवाद, अंधविश्वास, जाती व्यवस्था अजिबात मान्य नाही. कृष्ण भावना आणि आधुनिक हिंदू धर्माचे मूळ जरी एक असले तरी ती म्हणजे भारताची प्राचीन वैदिक संस्कृती, तर सध्याचा हिंदू धर्म म्हणजे एक पंथामध्ये विभागलेली व्यवस्था आहे. तर कृष्ण भावना ही पंथ किंवा जाती यांचा भेद न मानणारी एक वैश्विक चळवळ आहे. अशी एक चुकीची कल्पना आहे की कृष्ण भावना आंदोलन हे हिंदू धर्माचे प्रतिनिधित्व करते. पण वस्तुतः कृष्ण भावना आंदोलन हा कोणताही अशा प्रकारचा पंथ, संप्रदाय किंवा धर्म नाही की जो इतर पंथाचा, संप्रदायांचा किंवा धर्माचा पराभव करू पाहतो. कृष्ण भावना आंदोलन हे तर संपूर्ण मानव समाजाकरिता अत्यावश्यक असणारे एक सांस्कृतिक आंदोलन आहे आणि हे आंदोलन कोणत्याही विशिष्ट पक्षाभिमानी धर्मपंथाचा विचार करीत नाही. लोकांना परमेश्वरावर प्रेम कसे करता येईल याचे त्यांना प्रशिक्षण देणे हाच या सांस्कृतिक आंदोलनाचा विशिष्ट उद्देश आहे. भगवद्गीतेत हिंदू हा शब्द कोणालाही आढळणार नाही. खरोखर संपूर्ण वैदिक वाङ्मयात हिंदू असा शब्द कोठेही नाही. हा शब्द मुस्लिमांनी भारताशेजारच्या अफगाणिस्तान, बलुचिस्तान आणि पर्शिया या प्रांतातून आणला आहे. भारताच्या वायव्य प्रदेशाच्या सरहद्दीवर सिंधू नामक नदी आहे आणि सिंधू हा शब्द मुसलमानांना नीटसा उच्चारता येत नसल्यामुळे ते सिंधू नदीला हिंदू असे म्हणू लागले आणि या प्रदेशातल्या रहिवाशांना ते हिंदू म्हणू लागले. वैदिक भाषेला अनुसरून भारतात युरोपियांना म्लेच्छ किंवा यवन म्हटले जाते. त्याचप्रमाणे हिंदू हे नाव मुस्लिमांनी दिलेले आहे. भारताच्या वास्तविक संस्कृतीचे वर्णन भगवद्गीतेत केलेले आहे. त्यात म्हटले आहे की प्रकृतीच्या विविध गुणानुसार निम्न प्रकारचे जे लोक असतात त्यांचे वर्गीकरण 4 प्रकारच्या समाज व्यवस्थेत आणि 4 आध्यात्मिक आश्रमात केलेले आहे. समाजाच्या आणि आध्यात्मिक आश्रमांच्या या व्यवस्थेला वर्णाश्रम धर्म असे म्हणतात. चातुर्वर्ण्य समाज व्यवस्थेप्रमाणे ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र असे 4 वर्ण आहेत. 4 आश्रम किंवा आध्यात्मिक व्यवस्थेप्रमाणे ब्रह्मचर्य, गृहस्थ, वानप्रस्थ आणि संन्यास असे 4 आश्रम आहेत. वर्णाश्रमांच्या व्यवस्थेचे वर्णन पुराणे या वेदाश्रित शास्त्रात केले आहे. वैदिक संस्कृतीनिष्ठ अशा या संस्थेचा उद्देश सर्व लोकांना श्रीकृष्ण विषयक किंवा परमेश्वर विषयक ज्ञानाच्या वृद्धीकरिता शिक्षण द्यावे असा आहे. हीच संपूर्ण वैदिक कार्ययोजना आहे. रामानंद नाळे या आपल्या महान भक्ताशी बोलत असताना श्री चैतन्य महाप्रभूंनी त्यांना विचारले, मानव जीवनाचे मूलभूत तत्व कोणते आहे? त्यावर रामानंद रायांनी उत्तर दिले की वर्णाश्रम धर्माला जेव्हा मान्यता दिली जाते तेव्हा मानवी संस्कृतीचा प्रारंभ होतो. वर्णाश्रम धर्माच्या आदर्शाप्रत येण्याच्या पूर्वी मानवी संस्कृतीचा प्रश्नच उद्भवत नाही. म्हणून मानवी संस्कृतीची ही जी योग्य पद्धत आहे ती प्रस्थापित करण्याकरिता कृष्ण भावना आंदोलन प्रयत्न करीत आहे. या मानवी सुधारणेला कृष्ण भावना किंवा दैवी वर्णाश्रम संस्कृती म्हणतात. भारतात या वर्णाश्रम व्यवस्थेला आता विकृत स्वरूप आले आहे आणि म्हणून समाज व्यवस्थेतील सर्वोच्च ब्राह्मण कुळात जन्मलेला मनुष्य म्हणतो, मला ब्राह्मण मानले पाहिजे, परंतु हा त्याचा दावा शास्त्राला मान्य नाही. एखाद्या मनुष्याचा पूर्वज त्याच्या गोत्राप्रमाणे किंवा कुटुंबातील वारसांच्या व्यवस्थेप्रमाणे ब्राह्मण असेल, परंतु वास्तविक वर्णाश्रम धर्म मनुष्याने प्रत्यक्ष जे गुण संपादन केले आहेत त्यावर आधारलेला आहे. अशा वर्णाश्रम धर्मात मनुष्याचा जन्म किंवा अनुवंशिकता यांचा विचार केला जात नाही. म्हणून विशेषतः शंकराचार्यांच्या वर्चस्वाखाली जे हिंदू लोक आहेत त्यांच्यात चालू असणाऱ्या पद्धतीची शिकवण आम्ही देत नाही, कारण शंकराचार्यांनी परमसत्य निर्विशेष आहे अशी शिकवण दिली आहे आणि अशा रीतीने साकार सविशेष ईश्वराचे अस्तित्व अप्रत्यक्षपणे नाकारले आहे.
परंतु शंकराचार्यांचे कार्य विशिष्ट प्रकारचे होते. बौद्ध धर्माचे वर्चस्व झाल्यानंतर वैदिक धर्माचे श्रेष्ठत्व पुन्हा प्रस्थापित करण्याकरता शंकराचार्य अवतरण झाले. 2600 वर्षापूर्वी सम्राट अशोकाने बौद्ध धर्माला आश्रय दिलेला होता. त्यामुळे बौद्ध धर्माचा प्रसार जवळजवळ सर्व भारतभर झाला होता. वैदिक वाङ्मयानुसार बुद्ध हा श्रीकृष्णांचा अवतार आहे आणि त्याला एक विशिष्ट अधिकार दिला होता आणि तो एका विशिष्ट हेतूकरिता अवतीर्ण झाला होता. त्याची विचार पद्धती किंवा त्याचे धर्ममत विस्तृत प्रमाणात स्वीकारण्यात आले, परंतु बुद्धाने वेदांचे प्रामाण्य नाकारले. बौद्ध धर्माचा प्रसार जेव्हा होत होता तेव्हा भारतात आणि इतर ठिकाणी वैदिक संस्कृतीला प्रतिबंध झाला होता. शंकराचार्यांचा हेतू बुद्धाच्या तत्वज्ञान पद्धतीला हकलवून लावणे हाच केवळ होता. म्हणून त्यांनी मायावादक नामक पद्धती चालू केली. स्पष्ट करावयास सांगावयाचे तर मायावाद दर्शन म्हणजे निरीश्वरवाद होय. कारण मायावाद पद्धतीत परमेश्वर आहे अशी नुसती कल्पना करावी लागते. ही मायावाद दर्शन पद्धती अनादी कालापासून अस्तित्वात आहे. वर्तमान काळातील भारतीय धर्मव्यवस्था किंवा संस्कृती ही शंकराचार्यांच्या मायावाद दर्शनावर आधारलेली आहे व हे मायावादाचे तत्वज्ञान म्हणजे बौद्ध तत्वज्ञानाशी केलेली तडजोड आहे. मायावाद तत्वज्ञानाप्रमाणे प्रत्यक्षतः ईश्वर असा नाही किंवा ईश्वर जर असेलच तर तो निर्विशेष, निराकार आणि सर्वव्यापी आहे. म्हणून ईश्वराची कल्पना कोणत्याही रूपात करता येते, परंतु हा निष्कर्ष वैदिक शास्त्रानुसार नाही. वैदिक वाङ्मयात ज्या अनेक देवदेवतांची नावे आहेत त्यांची पूजा निरनिराळ्या उद्देशांकरिता केली जाते, पण प्रत्येक बाबतीत परमपुरुष भगवंत हाच श्रेष्ठ नियंता आहे असे मान्य करण्यात आले आहे आणि हीच खरी वैदिक संस्कृती आहे. कृष्ण भावनेचे तत्वज्ञान हे ईश्वराचे अस्तित्व आणि देवदेवतांचे अस्तित्व नाकारता येत नाही, परंतु मायावादाचे तत्वज्ञान या दोन्हींना नाकारते. मायावाद तत्वज्ञानात असे प्रतिपादन केले आहे की देवदेवता आणि ईश्वर यापैकी कोणाचेही अस्तित्व नाही, कारण शेवटी मायावादी तत्वज्ञानाप्रमाणे सर्व शून्य आहे. ते म्हणतात की विष्णू, दुर्गा, भगवान शिव अथवा सूर्यदेव यांच्यापैकी कोणीही प्रमाणित म्हणून मनुष्याने कल्पना करावी, कारण सामान्यतः यापैकी कोणत्याही देवदेवतेचा स्वीकार करीत नाही. मायावादी दार्शनिक म्हणतात की मनुष्याला ज्या अर्थी निर्विशेष ब्रह्मावर मन एकाग्र करता येत नाही, त्याआधी मनुष्याने यापैकी कोणत्याही रूपाची कल्पना करावी. अशा उपासना पद्धतीला पंचोपासना म्हणतात. एक मिनिट. शंकराचार्यांनी ही पंचोपासना पद्धती सुरू केली, परंतु भगवद्गीता अशा प्रकारची कोणतीही मते शिकवित नाही आणि म्हणून ती मते प्रमाण म्हणून मानता येत नाहीत. भगवद्गीता देवदेवतांचे अस्तित्व मान्य करते. देवदेवतांचे वर्णन वेदांमध्ये केलेले आहे आणि मनुष्याला त्यांचे अस्तित्व नाकारता येत नाही, परंतु शंकराचार्य प्रतिपादन करतात त्याप्रमाणे त्या देवतांना जाणणे किंवा त्यांचे पूजन करावे असे नाही, कारण देवतांचे पूजन भगवद्गीतेत स्वीकारलेले नाही. गीतेत 7व्या अध्यायात 20व्या श्लोकात स्पष्टपणे म्हटले आहे की कामैस्तैस्तैर्हतज्ञाना प्रपद्यन्ते अन्य देवताः तं तं नियमामास्थाय प्रकृत्या नियताः स्वया. ज्यांचे ज्ञान भौतिक कामनांनी हिरावलेले आहे ते अन्य देवदेवतांना शरण जातात आणि आपल्या स्वभावानुसार आराधनेच्या विशिष्ट विधिविधानांचे पालन करतात. भगवद्गीतेत पुढेही वर्णन आहे. 2ऱ्या अध्यायात आपण 44व्या श्लोकात पाहिलं, भोगैश्वर्य प्रसक्तानां तयापहत चेतसाम.
व्यवसायात्मिका बुद्धी समाधौ न विधीयते. जे लोक इंद्रिय तृप्ती आणि भौतिक ऐश्वर्यात अत्यंत आसक्त झालेले आहेत आणि या गोष्टीमुळे जे मोहग्रस्त झालेले आहेत, त्यांच्या मनामध्ये भगवंतांच्या भक्तिपूर्ण सेवेचा दृढ निश्चय होऊ शकत नाही. याचे स्पष्टीकरण या पुढेही भगवद्गीतेत केले आहे. 7व्या अध्यायात 23व्या श्लोकात अंतवन्तु फलं तेषां तद्भवत्य अल्पमेधसां देवान् देवयजो यान्ति मद्भक्ता यान्ति मामपि. अल्पबुद्धीचे लोक देवतांची उपासना करतात आणि त्यांना प्राप्त होणारी फळे मर्यादित व क्षणिक असतात. देवतांचे उपासक देवलोकाची प्राप्ती करतात, पण माझे भक्त अखेर माझ्या परमधामाची प्राप्ती करतात. देवतांनी दिलेली फळे क्षणिक असतात, कारण अनित्य देहाशी संबंधित अशा कोणत्याही प्राकृतिक साधनेचे किंवा कर्माचे फल हे असतेच. मनुष्याला जेथे जेथे प्राकृतिक साधने मिळतात, मग ती साधने आधुनिक वैज्ञानिक पद्धतीने उपलब्ध होवत किंवा देवतांच्या कृपेने मिळवत, ती प्राकृतिक साधने देहनाशना बरोबर संपून जातात. पण आध्यात्मिक उन्नतीचा कधीही अंत होत नाही. लोकांनी असे वाटून घेऊ नये की आम्ही एखादा पक्षाभिमानी धर्म शिकवित आहोत. नाही, तसा धर्म आम्ही मुळीच शिकवित नाही. आम्ही परमेश्वरावर प्रेम कसे करावे हेच फक्त शिकवतो. परमेश्वराच्या अस्तित्वाविषयी अनेक उपपत्ती आहेत. उदाहरणार्थ, नास्तिक मतवादी हे तर कधीही परमेश्वरावर विश्वास ठेवणार नाहीत. प्रोफेसर जॅक्स मोनो सारखे नास्तिक मतवादी ज्यांनी नोबेल पारितोषिक जिंकले आहे, ते असे घोषित करतात की सर्व गोष्टी कर्मबंध संयोगाने घडतात. चार्वाकासारख्या नास्तिकवादी भारतीय दर्शनकारांनी अनेक वर्षापूर्वी ही उपपत्ती आधीच मांडलेली आहे. नंतर कर्ममीमांसा यासारख्या इतर तत्वज्ञानानं असे म्हणतात की मनुष्य जर आपले कर्म चांगल्या रीतीने आणि प्रामाणिकपणे करीत राहील तर फळ आपोआपच मिळेल. त्याकरिता मनुष्याने ईश्वर मानण्याची आवश्यकता नाही. पुरावा म्हणून अशा उत्पत्तीचे पुरस्कर्ते असा युक्तिवाद करतात की मनुष्याला जर एखादा संसर्गजन्य रोग झाला आणि तो रोग हटविण्याकरिता त्याने जर औषध घेतले तर त्या रोगाचा जोर कमी होतो. पण या संबंधात आमचे म्हणणे असे आहे की एखाद्याने रोगी मनुष्याला जरी उत्तम औषध दिले तरी तो मनुष्य मरण्याचा संभव असतो. परिणाम काय होईल त्याचे भाकीत करता येत नाही. म्हणून श्रेष्ठ असे एक प्रमाण आहे. देवदैत्रेण श्रेष्ठ असा अधिकारी मार्गदर्शक आहे. तसे जर नसते तर एखाद्या श्रीमंत आणि धर्मनिष्ठ मनुष्याचा मुलगा रस्त्यावरचा हिप्पी का होतो, किंवा जो मनुष्य अतिशय काबाड कष्ट करून श्रीमंत होतो त्याला डॉक्टराने असे का बरे सांगावे की आता तुम्ही अन्न खाऊ नका, फक्त पेज प्या. कर्ममीमांसा सिद्धांत असे गृहीत धरतो की जग हे ईश्वराच्या श्रेष्ठ नियंत्रणा वाचून चाललेले आहे. अशी दर्शने प्रतिपादन करतात की सर्व गोष्टी कामहेतुकम घडतात. कामहेतूने मनुष्य स्त्रीकडे आकर्षिला जातो आणि योगायोगाने त्याचा जर समागम घडला तर स्त्री गरोदर होते. स्त्रीला गरोदर करण्याकरता आधी वास्तविक कोणतीही योजना केलेली नसते. पण जेव्हा पुरुष आणि स्त्री एकत्र होतात तेव्हा नैसर्गिक परिणाम म्हणून पुढे फलनिष्पत्ती होते. भगवद्गीतेच्या 16व्या अध्यायात नास्तिकांच्या विचारसरणीचे वर्णन आसुरी विचारसरणी असे केलेले आहे. या विचारसरणीप्रमाणे सर्व काही पूर्वनियोजित नसताना चाललेले आहे आणि तो केवळ निसर्गाच्या गुणशक्तीचा परिणाम आहे. ही आसुरी विचारसरणी अशा कल्पनेला आश्रय देते की जर मनुष्याला मुले नको असतील तर त्याने गर्भ प्रतिबंधक उपाय योजावा. परंतु वास्तविक रीतीने अनेक
प्रत्येक घटनेकरता मोठी योजना केलेली असते. ती योजना म्हणजे वैदिक योजना होय. वैदिक शास्त्रात पुरुष व स्त्री यांनी एकत्र कधी संग करावा, त्यांनी प्रजोत्पादन कसे करावे आणि लैंगिक जीवनाचा हेतू काय आहे, याविषयी आदेश दिलेले आहेत. भगवान श्रीकृष्ण भगवद्गीतेत म्हणतात की कामजीवनेला वेदाज्ञांनी मान्यता दिली आहे. परंतु हे कामजीवन वेदांच्या विधी-विधानांच्या आदेशानुसार जर असेल, तर ते प्रमाणित असते आणि भगवंतांना ते मान्य असते. परंतु ज्याला कोणतीही पूर्वयोजना नाही, असे मैथून स्वीकारणीय नाही. जर स्त्री-पुरुष हे अचानकपणे एकमेकांकडे आकृष्ट झाले आणि त्यांना जर मुले झाली, तर त्या घटनेला वर्णसंकर म्हणतात. म्हणजे नको असलेली प्रजा असा त्याचा अर्थ आहे. हीन दर्जाच्या जनावरांचा तो मार्ग आहे. मनुष्य प्राण्यांकरिता तो मार्ग स्वीकारणीय नाही, कारण मनुष्यांकरिता एखादी पूर्वयोजना असते. मानवी जीवनाला कोणतीही योजनाच नसते, पण सर्व गोष्टी अवचित घडतात आणि भौतिक गरजेमुळे घडतात. ही विचारसरणी आपण स्वीकारता कामा नये. ईश्वर साकार नाही आणि मनुष्याने आपले कर्म करीत राहावे व समाजात शांतता आणि स्वास्थ्य नांदावे. याकरिता ईश्वराची कोणत्याही स्वरूपात कल्पना करावी. ही जी शंकराचार्यांची उपपत्ती आहे ती अचानक, योगायोग आणि गरज यांवर आधारलेली आहे. परंतु आमचा मार्ग संपूर्णपणे भिन्न आहे व तो प्रमाणावर आधारलेला आहे. भगवान श्रीकृष्णांनी हाच दैवी वर्णाश्रम धर्म प्रतिपादन केला आहे. आज समजली जाणारी जी जाती व्यवस्था आहे, तिचे प्रतिपादन त्यांनी केलेले नाही. ही आधुनिक जाती व्यवस्था आता भारतात सुद्धा निषिद्धच मानली जाते आणि तशी ती निषिद्ध मानली पाहिजे त्या जन्म कारण जन्मावरून निरनिराळ्या प्रकारच्या मनुष्यांचे वर्गीकरण करणे ही वेदमान्य किंवा परमेश्वर मान्य अशी व्यवस्था नाही. समाजात मनुष्याचे अनेक वर्ग असतात. काही लोक इंजिनियर असतात, काही लोक वैद्यकीचा धंदा करणारे असतात, काही लोक रसायनशास्त्रज्ञ, काही व्यापारी, काही कारखानदार इत्यादी प्रकारचे लोक असतात. हे विविध वर्गातले जे लोक आहेत, त्यांचा जो वर्ग जन्मावरून ठरवला जात नसतो, तर त्यांच्या गुणावरून ठरवला जातो. जन्मावरून जाती अशी कोणतीही जाती अशी कोणतीही पद्धती वैदिक शास्त्रज्ञांनी मान्य केलेली नाही. तसेच आम्ही ही पद्धती मान्य करीत नाही. आम्हाला जाती व्यवस्थेशी काही कर्तव्य नाही आणि ही जाती व्यवस्था भारतातील लोकांनी सांप्रत नाकारलेलीही आहे. आम्ही तर प्रत्येकाला ब्राह्मण होण्याची संधी देतो आणि तसेच त्यांना जीवनातील सर्वोच्च स्थान प्राप्त करण्याचीही ही संधी देतो. सांप्रत ब्राह्मणांचा, आध्यात्मिक मार्गदर्शकांचा, क्षत्रियांचा, कार्यक्षम राज्यकारभार करणाऱ्या मनुष्यांचा तुटवडा आहे. या कारणाने आणि संपूर्ण जगतात शूद्र हे राज्यकर्ते असल्यामुळे किंवा श्रमिक वर्गातील लोकांचे राज्य झाल्यामुळे समाजात अनेक विसंगती आल्या आहेत. या सर्व विसंगती नष्ट करण्याकरिता हे कृष्ण भावना आंदोलन आम्ही हाती घेतलेले आहे. ज्याप्रमाणे मेंदू व्यवस्थित काम करीत असला पाहिजे, हात, पाय, पोट इत्यादी शरीरातले सर्व अवयव आपापली कामे फार चांगल्या पद्धतीने करतात, त्याचप्रमाणे ब्राह्मण वर्गाची जर पुनःप्रस्थापना वास्तविक रीतीने झाली, तर समाजाच्या हिताकरिता ज ज्या इतर व्यवस्था आहेत, त्यांच्यात आपोआप सुधारणा होईल. परमेश्वरावर प्रेम कसे करावे याचे लोकांना प्रशिक्षण देणे, हा या आंदोलनाचा अंतिम उद्देश आहे. मानवी जीवनाची सर्वोच्च परिपूर्णता किंवा सार्थकता परमेश्वरावर प्रेम कसे करावे हे शिकण्यात आहे, असा निष्कर्ष श्री चैतन्य महाप्रभूंनी मान्य केला आहे. कृष्ण भावना आंदोलनाला हिंदू धर्माशी किंवा इतर कोणत्याही धर्मव्यवस्थेशी काही कर्तव्य नाही. कोणत्याही ख्रिश्चन सद्गृहाला आपला ख्रिश्चन धर्म बदलून हिंदू व्हावे यात स्वारस्य वाटणार नाही. तसेच कोणाही सुसंस्कृत हिंदू सद्गृहस्थ ख्रिस्ती धर्मात जाण्याला तयार होणार नाही. ज्यांना कोणताच विशिष्ट सामाजिक दर्जा नाही, अशा लोकांकरिता हे धर्मांतर आहे. मात्र प्रत्येकाला परमेश्वराविषयक तत्वज्ञान आणि विज्ञान समजून घेण्यात आणि त्याच गंभीरतेने स्वीकार करण्यात स्वारस्य वाटेल. म्हणून मनुष्याने असे स्पष्टपणे जाणावे की कृष्ण भावना आंदोलन हे तथाकथित
हिंदू धर्माची शिकवण देत नाही, तर ज्या योगे जीवनाच्या सर्व समस्या सुटू शकतात अशा आध्यात्मिक संस्कृतीची शिकवण आम्ही देत आहोत आणि म्हणून हे आंदोलन सर्व जगभर मान्य होत आहे. हरे कृष्ण. तर अशा प्रकारे आपण आपल्या तिसऱ्या अध्यायातला हा तिसरा पाठ संपवला, ज्याचं नाव होतं कृष्ण भावनामृत. हिंदू उपासना पद्धती आहे की दैवी संस्कृती आहे. तर प्रभुपादांनी आपल्याला भगवद्गीतेच्या वेगवेगळ्या श्लोकांचा आधार घेऊन अतिशय चांगल्या पद्धतीने समजून सांगितलं की हिंदू धर्म अशी ही कल्पना कुठून आली आणि वेदांमध्ये या धर्माबद्दल कोणतीच व्याख्या दिलेली नाही. फक्त वर्णाश्रम पद्धती आणि आश्रम पद्धतीमध्ये वर्णाश्रम पद्धतीचा उल्लेख वेदांमध्ये कशा प्रकारे दिला आहे आणि समाजाचं कोणत्या 4 प्रकारामध्ये वर्गीकरण केलं जायचं याचाही उल्लेख वेदांमध्ये कशा प्रकारे समजावून सांगितलेला आहे आणि जीवनाची समाजाची व्यवस्था कशा प्रकारे असते हे सुद्धा याचं नमूद सुद्धा वेदांमध्ये आहे. आणि मग त्याच्यानंतर समाज व्यवस्था कशी चालते, व्यक्तीने या कृष्ण भावनेमध्ये कसं वागायला हवं आणि मग देवतांची पूजा करायची की कृष्ण भावना आपल्याला नक्की काय शिकवते, या सगळ्या गोष्टीचं वर्णन आपण या भागामध्ये पाहिलं. आता आपण आपल्या पुढच्या भागाचं वाचन करूया. मी आधी ग्रुपमध्ये शेअर करते. 1 मिनिट आणि मग आपण वाचूया. अध्याय 4 कृष्ण आणि येशू ख्रिस्त. कृष्ण ख्रिस्टॉस येशू ख्रिस्त 1974 साली जर्मनीतील फ्रँकफुर्ट शहरातील इस्कॉन केंद्राजवळ श्रील प्रभुपाद आणि फादर इमॅन्युअल युंग क्लाउझेन यांच्यात प्रभात भ्रमणाच्या वेळी चर्चा झाली. फादर इमॅन्युअल नीडर आल्टाईक मठात निवास करणारे बेनेडिक्टाईन साधू होते. श्रील प्रभुपादांच्या हातात आपल्यासारखीच एक जपमाळ असलेली पाहून फादर म्हणाले की ते सुद्धा हे प्रभू येशू ख्रिस्त आमच्यावर कृपा करा असा सतत जप करीत असतात. त्यानंतर खालील संभाषण घडले. श्रील प्रभुपाद, ख्रिस्त या शब्दाचा अर्थ काय आहे? फादर इमॅन्युअल, ख्रिस्त हा ग्रीक शब्द ख्रिस्तोस म्हणजे अभिषिक्त झालेला यापासून झालेला आहे. श्रील प्रभुपाद, ख्रिस्टोस हे कृष्ण या शब्दाचे ग्रीक भाषेतले रूपांतर आहे. फादर इमॅन्युअल, ही फार कुतूहलजनक गोष्ट आहे. श्रील प्रभुपाद म्हणतात, भारतीय मनुष्य जेव्हा कृष्णाला संबोधतो तेव्हा तो कृष्ण असे पुष्कळदा म्हणतो. कृष्ण या शब्दाचा अर्थ आकर्षित करणारा असा आहे. म्हणून जेव्हा आपण परमेश्वराला ख्रिस्त किंवा कृष्ण अशी हाक मारतो तेव्हा त्याच आकर्षक भगवंतांचा आपण निर्देश करतो. जेव्हा येशू म्हणाला, हे स्वर्गातील पित्या, तुझे नाम पवित्र आहे, तेव्हा त्या जनकाचे पित्याचे म्हणजे परमेश्वराचे नाव ख्रिस्त किंवा कृष्ण असे होते. तुम्हाला हे मान्य आहे? फादर इमॅन्युअल म्हणतात, मला वाटते परमेश्वराचा पुत्र येशू याने आम्हाला असे सांगितले आहे की परमेश्वराचे वास्तविक नाव ख्रिस्त आहे. आम्ही परमेश्वराला पिता म्हणू शकतो, परंतु
आपणाला त्याच्या प्रत्यक्ष नावाने हाक मारायचे असेल तर ख्रिस्त असे म्हणावे लागेल. मग श्रील प्रभुपाद म्हणतात, होय, ख्रिस्त म्हणजे परमेश्वराचे. कृष्ण ही नाम उच्चारणाची निराळी पद्धत आहे. येशू म्हणाला की मनुष्याने परमेश्वराच्या नामाचे कीर्तन करावे. परंतु कालच मी एका धर्मोपदेशकाने सांगितलेले ऐकले की परमेश्वराला नाव नाही. आपण परमेश्वराला फक्त पिता म्हणून हाक मारू शकतो. मुलगा आपल्या पित्याला बाबा, पिता असे म्हणू शकतो. परंतु त्या पित्याला सुद्धा काही विशिष्ट नाव असते. त्याचप्रमाणे परमेश्वर हे भगवंताचे सर्वसामान्य नाम आहे. परमेश्वराचे विशिष्ट नाम कृष्ण आहे. म्हणून तुम्ही परमेश्वराला ख्रिस्त म्हणा वा कृष्ण म्हणा, अखेर तुम्ही त्याच भगवंतांना संबोधता. मग फादर इमॅन्युअल उत्तरतात, होय, जर आपल्याला परमेश्वराच्या प्रत्यक्ष नावाबद्दल बोलायचे असेल तर आपण त्याला क्रिस्टॉस असे म्हटले पाहिजे. आमच्या धर्मात देवत्रयांचे एकत्व आहे. पिता, पुत्र आणि पवित्र आत्मा हे ते देवत्रय होय. परमेश्वराच्या पुत्राने प्रकट केलेले जे परमेश्वराचे नाव आहे ते आम्ही जाणतो अशी आमची श्रद्धा आहे. येशू ख्रिस्ताने पिताचे नाव प्रकट केले म्हणून परमेश्वराचे प्रकट झालेले नाव ख्रिस्त आहे असे आम्ही मानतो. मग श्रील प्रभुपाद उत्तरतात, वास्तविक पाहता नाव कृष्ण असो वा ख्रिस्त असो, त्याला काही हरकत नाही, कारण ही दोन्ही नावे एकरूप आहेत. मुख्य मुद्दा हा आहे की आपण वैदिक शास्त्रांचे आदेश पाळले पाहिजेत. या युगामध्ये परमेश्वराच्या नावाचे कीर्तन करावे असा वैदिक शास्त्रांचा आदेश आहे. सर्वात सुलभ मार्ग म्हणजे हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे या महामंत्राचा जप कीर्तन करणे हा होय. राम आणि कृष्ण ही परमेश्वराची नावे आहेत आणि हरे हे नाव परमेश्वराच्या शक्तीला संबोधून उच्चारले आहे. परंतु जेव्हा आपण या महामंत्राचा जप व कीर्तन करतो तेव्हा आपण परमेश्वराला त्याच्या शक्तीसह संबोधित असतो. ही शक्ती किंवा प्रकृती ही दोन प्रकारची आहे. एकीला पराप्रकृती व दुसरीला अपराप्रकृती असे म्हणतात. सध्या आपण त्या अपराप्रकृतीच्या म्हणजेच भौतिक प्रकृतीच्या किंवा भौतिक शक्तीच्या तावडीत सापडलो आहोत. म्हणून आम्ही श्रीकृष्णांकडे अशी प्रार्थना करतो की त्यांनी आम्हाला या अपरा प्रकृतीच्या सेवेतून मुक्त करावे आणि आम्हाला पराप्रकृतीची सेवा करत यावी, यास्तव त्यांनी आमचा स्वीकार करावा. आमच्या संपूर्ण तत्वज्ञानाचा हाच काय तो अर्थ आहे. हरे कृष्ण याचा अर्थ आहे, हे प्रभू शक्ते, हे परमेश्वर श्रीकृष्ण, आम्हाला तुमच्या सेवेत निमग्न करा. सेवा करणे हा आमचा स्वभाव धर्म आहे. कारण काही कारणाने आपल्याला भौतिक वस्तूची सेवा करावी लागते. परंतु जेव्हा या भौतिक वस्तूंच्या म्हणजे अपराप्रकृतीच्या सेवेचे रूप बदलते आणि आपण पराप्रकृतीची सेवा करू लागतो, तेव्हा जीवनाची सार्थकता होते. भक्ती योगाचे परमेश्वराच्या प्रेममय सेवेचे आचरण याचा अर्थ हिंदू, मुसलमान, ख्रिश्चन इत्यादी उपाधीमधून मुक्त होऊन केवळ परमेश्वराची सेवा करणे हा आहे. आपणच ख्रिस्ती, हिंदी, मुसलमान इत्यादी धर्म निर्माण केले आहेत. परंतु उपाधिरहित अशा धर्माविषयी जेव्हा आपण विचार करतो तेव्हा आपण हिंदू आहोत की ख्रिश्चन आहोत की मुसलमान आहोत याचा आपण विचार करत नाही आणि मग शुद्ध निरुपाधिक अशा धर्माविषयी म्हणजेच भक्तीविषयी बोलू लागतो. फादर इमॅन्युअल पुन्हा प्रश्न विचारतात, भक्तीविषयी की मुक्तीविषयी? मग श्रील प्रभुपाद उत्तरतात, भक्तीविषयी. कारण जेव्हा आपण भक्तीविषयी बोलतो तेव्हा मुक्ती म्हणजे भौतिक दुःखातून सुटका ही त्या भक्तीमध्ये अंतर्भूत असते. भक्ती विना मुक्ती नाही. आपण जेव्हा भक्तीच्या स्तरावर जाऊ तेव्हा मुक्तीच्या या भक्तीत समावेश होतो, हे आपल्याला भगवद्गीतेवरून कळते. 14व्या अध्यायात 26व्या श्लोकामध्ये मामच यो व्यभिचारेण भक्ती योगेन सेवते सगुणान समतीत्यान ब्रह्मभूयाय कल्पते. जो मनुष्य सर्व परिस्थितीत एकनिष्ठ होऊन पूर्णतया भक्तीमध्ये संलग्न होतो, तो तात्काळ त्रिगुणांच्या पलीकडे जातो आणि ब्रह्मस्तराप्रत उन्नत होतो. मग यावर फादर इमॅन्युअल प्रश्न विचारतात, कृष्ण हा ब्रह्म आहे काय?
श्रील प्रभुपाद उत्तरतात, श्रीकृष्ण हे परब्रह्म आहेत. निराकार ब्रह्म, प्रत्येकाच्या हृदयात असणारा परमात्मा आणि साकार ब्रह्म अशा 3 स्वरूपांनी ब्रह्म अनुभवाला येतो. निराकार ब्रह्म, परमात्मा आणि साकार ब्रह्म. श्रीकृष्ण हे साकार ब्रह्म आहेत आणि तेच परब्रह्म आहेत. तर आपण इथे थांबूया आणि उर्वरित अध्याय आपण उद्या वाचूया. मी प्रार्थना म्हणते आधी आणि मग आपण थांबूया. वांछा कल्पतरुभ्यश्च